तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. भूतांचे किस्से हे कधी आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतील आपण काहीच सांगू शकत नाही. यासाठी आपल्याला फक्त आपले डोळे आणि कान हे नेहमी सतर्क ठेवावे लागतात. बऱ्याचदा तर आपल्या आसपासच अशा घटना घडून जातात, पण त्यावेळी आपलं त्याकडे लक्षच नसतं. माझा हा किस्सा ऐकल्यावर तुमच्या लक्षात येईल की मला नेमकं काय सांगायचं आहे ते. गावच्या रस्त्यांचा एक फायदा असतो, तो म्हणजे त्यांवर दिवसा रहदारी ही फारच तुरळक असते आणि रात्रीच्या वेळी तर रस्त्यावर साधं चिटपाखरूही नसतं. पण हीच योग्य वेळ असते आमच्यासारख्या बाईक प्रेमींसाठी. रात्रीच्या अशा शांत गार वातावरणात मोकळ्या रस्त्यावरून बाईक वेगात पळवण्याचा आनंद हा काही औरच असतो. मीही असाच बाईक शौकीन. दिवसभराचा थकवा दूर घालवण्यासाठी मी तर रात्री बाईकवरून आमच्या गावची एक चक्कर मारून येत असे. त्यामुळे घरी पडल्या पडल्या अशी शांत झोप लागे की बस. असाच एके रात्री मी बाईकवरून गावच्या रस्त्यावर नेहमीप्रमाणे चक्रा मारत होतो. माझी नजर सहज गावच्या घरांकडे गेली. नेहमीप्रमाणे अख्खं गाव घराचे दिवे बंद करून निजलं होतं. दूरवरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. संपूर्ण रस्ता नेहमीप्रमाणे मोकळा होता. अंगावर गार वारा घेत मी आपल्याच धुंदीत निघालो होतो. नेहमीचीच रात्रीची बंद झालेली दुकाने, बंद असलेला टेलिफोन बूथ. पण तेवढ्यातच मला तिथे काहीतरी जाणवलं. टेलिफोन बूथ बाहेर एक STD बूथ होता जो कित्येक महिने बंद होता, पण त्यात मला एक माणूस उभा दिसला. माझी बाईक काही अंतर पुढे गेली असेल. मी बाईक तिथेच थांबून पाठी त्या STD बूथकडे पाहू लागलो. आधी तर मला तो एखादा दारुडा वाटला, पण त्याचं वागणं, त्याचे हावभाव काहीसे वेगळे वाटत होते. इतक्या रात्री तो तिथे काय करत असावा म्हणून मी बाईक तिथल्याच तिथे पाठी वळवून बाईकच्या हेडलाईटचा उजेड त्या बूथवर मारला. इतक्यात त्याने त्याचा चेहरा STD बूथच्या काचेवर लावला. त्याचे डोळे पूर्ण पांढरे दिसत होते आणि त्याचं शरीर जीव नसल्यासारखं त्याने काचेवर झोकलं होतं. त्याला पाहून तर असंच वाटत होतं जणू एखादं प्रेतच काचेच्या आधारे STD बूथवर उभं केलं आहे. अचानकच माझ्या बाईकची हेडलाईट बंद झाली. बाईकला किक मारत होतो तर बाईकही सुरू व्हायची नावच घेत नव्हती. तिथे संपूर्ण काळोख पसरला होता. समोरचं, आसपासचं काहीच दिसत नव्हतं. इतक्यात माझी बाईक आपोआप सुरू झाली. बाईकच्या हेडलाईटचा प्रकाश तिथे STD बूथवर पडला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिथे आत कोणीच नव्हतं. माझ्या डावीकडे डोळ्यांच्या कोपऱ्यातून मला काहीतरी हालचाल जाणवली. मी माझी नजर झटकन त्या दिशेने फिरवली तर ती विचित्र आकृती माझ्यापासून अगदी काही फुटांवरच उभी होती. मी इतका घाबरलो की जोरजोरात देवाचं नाव घेत बाईक तिथून जोरात पळवली. मी जे काही पाहिलं ते नक्की काय होतं हे मला आजवर कळू शकलं नाही. पण तो कोणी माणूस नव्हता हे नक्की. कारण याहून भयानक प्रकार माझ्या एका मित्रासोबत तिथूनच काही अंतर दूर एका रस्त्यावर घडला. तो ऐकूयात दुसऱ्या अनुभवाच्या रूपात. अनुभव दुसरा. STD बूथवरचा अनुभव घेऊन मला काहीच दिवस झाले होते. मी तो किस्सा माझ्या मित्रांनाही सांगितला. माझ्या बोलण्यावर त्यांना विश्वास होता, पण रात्रीच्या अंधारात माझ्या बघण्यात काहीतरी चूक झाली असावी. कदाचित डोळ्यांवर हेडलाईट पडल्याने त्याचे डोळे तसे चमकले असावे. कदाचित तिथे खरंच एखादा दारुडा किंवा मनोरुग्ण असावा असा माझ्या मित्रांनी निकष काढला होता.
त्यांचं बोलणं ऐकून आता तर मलाच मी जे काही पाहिलं होतं त्यावर शंका वाटू लागली. काही दिवसांतच यापेक्षा भयानक अनुभव माझ्या एका मित्राला आला. तो काही कामानिमित्त तालुक्याला गेला होता. तिथून परत यायला त्याला बराच उशीर झाला. रात्री 11च्या दरम्यान तो आमच्या गावच्या हद्दीत आला. आमच्या गावचा संपूर्ण परिसर हा मोठमोठ्या झाडांनी वेढला होता. रस्त्यांवर तर दोन्ही बाजूंनी झाडे वाढलेली होती. त्यांच्या फांद्या रस्त्यांवर झुकल्या गेल्या होत्या. तर त्या रात्री तो घराच्या दिशेने जात असताना रस्त्यावर झुकलेल्या एका मोठ्या झाडावर त्याला काहीतरी लटकलेलं दिसलं. त्याला संशय आला म्हणून त्याने काही अंतर आधीच त्याची बाईक थांबवली. त्याने नीट पाहिलं तर त्या झाडावर एक हरण लटकत होतं. त्या हरणाचा जीव केव्हाच गेला होता, पण त्याची अवस्था कोणीतरी फार भयानक करून सोडली होती. त्याचं पोट कोणीतरी आडवं चिरलं होतं. त्याचे खालचे पाय पोटातील निघालेल्या मांसावर कसे तरी लटकून राहिले होते. त्याची अवस्था पाहता त्याची ही अवस्था कोण्या जंगली प्राण्याने केली असावी असं अजिबात दिसून येत नव्हतं. कारण त्यावर चावल्याच्या, नखांनी फाळल्याच्या अशा कोणत्याच खुणा दिसत नव्हत्या. त्याचं पोटही कोणीतरी नीट चाकूच्या किंवा कोयत्याच्या सहाय्याने व्यवस्थित कापलेलं दिसत होतं. माझ्या मित्राला जाणवलं की हे काहीतरी भयानक आहे. तिथे जास्त वेळ थांबणं त्याच्यासाठी चांगलं नव्हतं. इतकं त्याला झाडीतून एक माणूस बाहेर येताना दिसला. हा अगदी तसाच दिसत होता जसं मी त्याला वर्णन करून सांगितलं होतं. भयंकर गोष्ट तर पुढे घडली. अचानकच त्याच्या बाईकची हेडलाईटच बंद झाली. त्यासोबतच त्याची बाईकही बंद झाली. मी सांगितलेल्या गोष्टीने तो आधीच घाबरला होता. त्यात समोर हा असला भयंकर प्रकार पाहून तो तर अक्षरशः गळूनच पडला. त्याने बाईक तिथे तशीच सोडली आणि तिथून तो पळत सुटला. तो स्वतःच्या घरी न जाता आम्हा मित्रांकडे आला. आमची दारं ठोकून तो आम्हाला त्या ठिकाणी घेऊन गेला. यावेळी आम्ही 4-5 जण असल्याने आम्हाला तितकी भीती वाटत नव्हती. काही वेळातच आम्ही तिथे पोहोचलो. माझ्या मित्राची बाईक अजूनही तिथे तशीच पडून होती. आम्ही त्या झाडावर पाहिलं तर तिथे काहीच नव्हतं. पण ज्या ठिकाणी ते हरण लटकवल्याचं आमच्या मित्राने सांगितलं होतं त्याच्याबरोबर खाली रस्त्यावर त्या हरणाच्या शरीरातून पडलेलं रक्त अजूनही तसंच होतं. त्यानंतरही पुढे काही दिवस लोकांना तो माणूस अनेकदा आमच्या गावात फिरताना दिसला. पण आम्हाला असं कळलं की साधारण असाच प्रकार हा त्याआधी शेजारच्या गावात घडला होता. या घटनेला बरीच वर्ष झाली. आता असा प्रकार कोणाच्या कानावर पडला नाही. पण आजही जेव्हा कधी आम्ही रात्रीचं गावाबाहेर पडतो तेव्हा एकदा तरी घडला प्रकार आठवून आमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.